सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतील फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र 24 न्यूज प्रतिबिंब समाजात. लई हुशारी केली पण कामी नाही आली. भाजीपाल्याच्या गाडीत चक्क 8 लाखांचा गुटखा, एकाला अटक. मलकापूर ग्रामीण पोलिसांची कारवाई. कॅरेटच्या 8 लाख रुपयांचा गुटखा घेऊन बुलढाणा जिल्ह्यात येणाऱ्या 407 वाहनाला मलकापूर ग्रामीण पोलिसांनी शिताफीने अडवले. या वाहनात तब्बल 8 लाख रुपयांचा गुटखा लपवलेला होता. वाहनासह 19 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करत पोलिसांनी वाहन चालक शेख नदीम शेख मुल्तकीम राहणार सैलानी नगर चिखली याला अटक केली आहे. ही कारवाई दिनांक 16 सप्टेंबर रोजी रात्री 9 च्या सुमारास मलकापूर बुलढाणा रोड वरील दाताळा शिवारातील गर्नी फाट्याजवळ करण्यात आली. 407 वाहनातून क्रमांक MH 28AB 5599 अवैध गुटखा वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मलकापूर ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी नाकेबंदी केली. संशयित वाहन दिसताच त्याला थांबवण्यात आले. या वाहनात प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाला जाफरानी जर्द्याचा माल 19 पांढऱ्या पोतळ्यात भरलेला होता. याची किंमत 8,18,640 रुपये. 407 वाहनाची किंमत 6 लाख, एक मोबाईल 10,000 रुपयांचा, असा एकूण 14,28,640 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार FC मिर्झा, पोलीस उपनिरीक्षक नामदेव तायडे, रघुनाथ जाधव, राजेश बावणे, उल्हास मुके, संदीप राखोडे, चंद्रशेखर गायकवाड यांनी केली. प्रतिनिधी इरफान सय्यद, महाराष्ट्र 24 न्यूज, बुलढाणा.